Okay, give me attendance. Roll number 101, 102, Present, sir. 3, Present, sir. 104, 105, Present, sir. 6, 6, 7, Present, sir. 8, 9, Present, sir. 10, 11, Present, sir. 12, Present, sir. 112 present. 13, 14, 15, Present, sir. 16, 17, Present. 18, 19, 20, Present, 21, sir. Present, sir. Present, sir. 22, Present, sir. 23, Present, sir. 24, 25, Present, sir. 26, Present, sir. 27, 27, Present, sir.
28, Present, sir. 29, Present, sir. 30, Present, sir. 31, Present, sir. 32, Present, sir. 33, Present, sir. 34, Present, sir. 35, Present, sir. 36, Present, sir. 37, 38, 39, Present, sir. 40, Present, sir. 41, Present, sir. 42, Present, sir. 43, Present, sir. 44. Okay. Uh, am I audible to all? आवाज येतो सर्वांना व्यवस्थित? Yes, sir. ओके. तर लास्ट वन लेक्चर मध्ये आपण फर्टिलिटी विषयी डिस्कस करत होतो. सर फर्टिलिटीचे काही मेजर्स आहेत की जे आपण फाइंडिंग करत होतो. मेजॉरिटी जे मेजर्स आपण फाइंड करतो त्याच्यामध्ये दोन टाइप्स आहेत. एक जो आहे तो पिरियडिक आपण फाइंड करत असतो, ज्याच्यामध्ये आपण कॅलेंडर इयर हे कन्सिडर करत असतो. आणि सेकंड वन जे आहे ते करस्पॉन्डिंग कोहरंट जे आहे ते कोहरंट म्हणजे करस्पॉन्डिंग एक तर तुम्ही कोहरंट हे रिलेटेड टू मॅरेजशी घेता किंवा कोहरंट रिलेटेड टू द करस्पॉन्डिंग बर्थ शेअर्स. म्हणजे कोहरंट मेजर आणि पिरियड मेजर असे दोन मेजर्स आपण फाईन करतो. त्यातील आपण जे मेजर्स आतापर्यंत पाहिले ते सगळे पिरियडिक मेजर्स रिलेटेड होते. त्यामध्ये काही मॉडेल्स पण पाहिले की जे मॉडेल्स आपल्याला फर्टिलिटी डिफाईन करण्यासाठी आपल्याला युज होतात. त्यामध्ये डेव्हिल्स मॉडेल असेल किंवा समजा करस्पॉन्डिंग आपण बोनगार्डचं मॉडेल पाहिलं असेल. त्यामध्ये 8 व्हेरिएबल आपण कन्सिडर केलेले होते, म्हणजे 8 व्हेरिएबल त्यांनी कन्सिडर केलेले होते. त्याच्यानंतर ते 8 व्हेरिएबल जे आहेत ते 4 व्हेरिएबल मध्ये त्यांनी कन्वर्ट केले आणि त्या 4 व्हेरिएबलच्या बेसवरती त्यांनी मॉडेल हे डेव्हलप केलेलं आहे. मग आता ते डेव्हलपमेंट कशा पद्धतीने आहे किंवा काय वगैरे आणि त्यानंतर येणारा पार्ट कोणता आहे याच्या विषयात आपण डिस्कस करणार आहोत. जे लेट जॉईन झाले त्यांनी चॅट बॉक्स मध्ये रोल नंबर टाकायचा आहे. स्क्रीन विजिबल आहे? Yes, sir. ओके. सो प्रिव्हियस वन मध्ये आपण बोनगार्ड्स मॉडेल ऑफ प्रॉक्झिमेटिक डिटर्मिनेशन ऑफ फर्टिलिटी विषयी आपण डिस्कस करत होतो. त्यामध्ये टोटल 8 व्हेरिएबल्स हे कन्सिडर केलेले होते. सो आफ्टर दॅट त्या 8 व्हेरिएबलचे पुन्हा परत अनालिसिस करून लास्ट वन बोनगार्ड्सने करस्पॉन्डिंग 4 व्हेरिएबल्स डिफाईन केले. त्यामध्ये पहिला जो आहे तर द प्रोपोर्शन ऑफ द मॅरिड वुमन, त्यानंतर कॉन्ट्रॅक्शन, त्यानंतर लॅक्नेशनल ऑफ इनफर्केनेबिलिटी and after that the induced abortion. आता व्हॉट इज मीन बाय द प्रोपोर्शन ऑफ मॅरिड वुमन हा पार्ट डिस्क्राईब इथे केलेला आहे. त्याच्यानंतर करस्पॉन्डिंग कॉन्ट्रॅक्शन म्हणजे काय, त्यामध्ये येणाऱ्या टर्म्स कोणकोणत्या आहेत हे सुद्धा इथे डिफाईन केलेलं आहे. त्यानंतर लॉकने इनफर्केटेबिलिटी जे काय आहे ती सुद्धा इथं डिफाईन केले आहेत. ह्या ज्या टर्म आहेत त्या पूर्णपणे तुमच्या बायोलॉजिकल रिलेटेड आहेत आणि त्यानुसार ह्या डिफाईन केलेल्या आहेत. हे तुम्हाला रीड केल्यानंतर क्लिअरली अंडरस्टँडिंग होते. आफ्टर दॅट लास्ट वन याच्यामध्ये जे मॉडेल डिफाईन करत असताना व्हॅल्यूज फाईन करण्यासाठी म्हणजे टोटल फर्टिलिटी रेट फाईन करण्यासाठी आपल्याला सीएम, सीसी, सीए, सीआय, टीएफ आता ह्या व्हॅल्यू म्हणजे काय आहेत तर हे आपल्याला नोन असणं गरजेचं आहे. सो सीएम म्हणजे काय आहे तर करस्पॉन्डिंग
इंडायसेस ऑफ मॅरेज, इंडायसेस ऑफ मॅरेज. त्यानंतर करस्पॉन्डिंग, आता इंडायसेस ऑफ मॅरेज हा कुठून फाइंड केला, तर ऑब्व्हियसली द प्रोपोर्शन ऑफ द मॅरिड वुमन या बेसवरती आपण इंडायसेस ऑफ मॅरेज हा फाइंड करतो. सो प्रोपोर्शन ऑफ मॅरिड म्हणजे सीएम इथे डिफाईन केलेलं आहे, हे आपण फाइंड करत असतो. आणि आफ्टर दॅट नेक्स्ट वन जी टर्म्स आहेत म्हणजे सीसी जे असेल ते ऑब्व्हियसली कॉन्ट्रॅक्शन रिलेटेड असणारी ही टर्म आहे. आणि सीए ही रिलेटेड टू करस्पॉन्डिंग इंड्युस्ड ॲब्रोशनच्या रिलेटेड आहे. अँड लास्ट वन जे आहे ते करस्पॉन्डिंग पोस्ट पार्टम इनफर्केंडेबिलिटी रिस्पेक्टिव्हली आहे. तर ह्या टर्मिनॉलॉजी ज्या आहेत त्या डिफाईन करत असताना याच्या व्हॅल्यूज ज्या आहेत त्या आपल्याला टॅब्युलर फॉर्म मध्ये सुद्धा डिफाईन करता येतील आणि या व्हॅल्यूजचा यूज करून टोटल फर्टिलिटी रेट सुद्धा आपल्याला फाइंड करता येतो. सो हे जे काही मेजर्स आहेत हे सगळे मेजर्स हे आपण फर्टिलिटी फाइंड करण्यासाठी यूज करतो. आता फर्टिलिटी ज्यावेळी आपण डिस्कस करतो त्यामध्ये पुन्हा परत वेगवेगळे आपण पार्ट्स पाहिले आहेत की ज्याच्यामध्ये करस्पॉन्डिंग मॅरिड वुमन हा एक पार्ट म्हणजे लिगल आणि इलिगल या फॉर्म मध्ये सुद्धा आपण सेपरेशन केलं म्हणजे मॅरिड आणि विदाउट मॅरिड या फॉर्म मध्ये. त्याचबरोबर करस्पॉन्डिंग आपण फर्टिलिटी पाहत असताना म्हणजे टोटल फर्टिलिटी रेट असेल, परत नंतर करस्पॉन्डिंग एज स्पेसिफिक फर्टिलिटी रेट असेल, त्यानंतर करस्पॉन्डिंग ग्रॉस रिप्रोडक्शन रेट असेल. मग हे जे काय आपण डिस्कस करतो हे पूर्णपणे टोटली वुमन्स रिलेटेड येतं आणि एज ग्रुप ऑफ 15 to 49 या फॉर्म मध्ये येतो. आता 15 to 49 काही ठिकाणी 15 to 45 हा कन्सिडर केलाय, ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलं की करस्पॉन्डिंग इट्स डिपेंड ऑन द आता आपण पहिल्यांदा ज्या दोन टर्म आपण डिफाईन केल्या फर्टिलिटी आणि करस्पॉन्डिंग फर्कंडक्टिव्ह, मतलब म्हणजे थोडक्यात काय की फर्टिलिटी म्हणजे ऍक्च्युअली असणारे बर्थ आणि करस्पॉन्डिंग फर्कंडक्टिव्हिटी म्हणजे त्यांची कॅपॅसिटी असणारे. सो याच्यामध्ये एक आपण गिनीज बुकचं एक एक्झाम्पल पण पाहिलं होतं. सो ह्या टर्मिनॉलॉजी आहेत ह्या रीड केल्यानंतर समजण्यासारख्या किंवा ऑलरेडी आपण डिस्कस केले आहेत आणि त्याच्यावरतीच हा बेस पार्ट आहे. सो आतापर्यंत जे काही आपण मेजर्स पाहिले ते सगळे मेजर्स जे आहेत ते करस्पॉन्डिंग तुमचे पिरियड म्हणजे कॅलेंडर इयरच्या रिलेटेड असणारे आहेत. आणि याच्यानंतर जे आपण पुढचे पाहणार आहोत ते जे आहेत ते करस्पॉन्डिंग कोहरंटचे रिलेटेड आहे. सो आजच्या लेक्चरमध्ये जो पार्ट पाहायचा आहे तो करस्पॉन्डिंग या पद्धतीने आहे. आपल्याला कोहरंट म्हणजे काय आणि कोहरंट आणि पिरियड याच्यामध्ये असणारा डिफरन्स काय आहे ते दोन्ही आपण कम्पेअर करू शकतो का, त्यामधलं रिलेशन आपण डिफाईन करता येतं का. त्याच्यानंतर करस्पॉन्डिंग बर्थ इंटरवल जो आहे तो पार्ट कशा पद्धतीने आहे तो पाहायचा आहे. परत नंतर करस्पॉन्डिंग पॅरिटी प्रोपोर्शन रेट जो आहे तो पाहायचा आहे. आफ्टर दॅट लेक्सिस डायग्रॅम हा एक पार्ट आपल्याला बघायचा आहे. सो लेक्सिस डायग्रॅमचा यूज करून आपल्याला परत पुन्हा ह्या व्हॅल्यूज फाइंड करता येतात. अल्टिमेटली आपल्याला फर्टिलिटी फाइंड करायची आणि फर्टिलिटी फाइंड करत असताना आपल्याला ऑब्व्हियसली एज ग्रुप जो आहे तो 15 to 49 या फॉर्म मध्ये आपण कलेक्ट करतो. ओके. सो अनादर एक इंडेक्स जो आहे तो कोल्स इंडेक्स आहे. कोल्स इंडेक्स हा करस्पॉन्डिंग डेव्हलप्ड 4 इंडायसेस, याच्यामध्ये पुन्हा पर 4 इंडायसेस यूज केलेले आहेत. ते 4 इंडायसेस अशा पद्धतीने आहेत. इंडेक्स ऑफ ओव्हरऑल फर्टिलिटी, इंडेक्स ऑफ मॅरिटल फर्टिलिटी, इंडेक्स ऑफ नॉन मॅरिटल फर्टिलिटी, इंडेक्स ऑफ प्रोपोर्शनल मॅरिड. आता इंडेक्स ऑफ ओव्हरऑल फर्टिलिटी फाइंड करत असताना फॉर्म्युला जो आहे तो करस्पॉन्डिंग बी अपॉन समेशन एफ आय इंटू डब्ल्यू आहे. सो व्हॉट इज मीन बाय बी, बी इज द टोटल बर्थ आणि करस्पॉन्डिंग ह्या व्हॅल्यूज फाइंड करत असताना ए स्पेसिफिक मॅरिटल फर्टिलिटी रेट ऑफ हिटेरिटी आपण डिफाईन करत असतो. आणि जो हिटेरिटी म्हणजेच काय तर हिटेरिटी हे प्रोपोर्शन आपण कन्सिडर करत असतो. कशाची प्रोपोर्शन कन्सिडर करतो, द इंडायसेस कम्प्युटेड फॉर एनी गिवन पॉप्युलेशन एक्सप्रेस द लेवल ऑफ इट्स फर्टिलिटी ऍज अ प्रोपोर्शन ऑफ द फर्टिलिटी द पॉप्युलेशन वुड हॅव had if it had experienced the highest fertility pattern on record. म्हणजे नथिंग बट आपल्याला इथे काय कम्पॅरिझन करायचं आहे की ऍक्च्युअल असणारी फर्टिलिटीचं पॅटर्न आणि हायेस्ट फर्टिलिटी पॅटर्न हे आपल्याला इथे कम्पेअर करायचं आहे आणि त्याच्यानुसार आपल्याला व्हॅल्यूज फाइंड करायच्या. सो ऍज कम्पेअर टू हायेस्ट फर्टिलिटी पेक्षा आता जे प्रिव्हियस जो रेशो आहे तो आपण इंडेक्स आपण इथं फाइंड करतो. आणि तो फाइंड करत असताना आता इथं टेब्युलर फॉर्म मध्ये तुम्हाला व्हेरी वेल क्लिअर होईल. करस्पॉन्डिंग इथे व्हॅल्यूज ज्या दिलेल्या आहेत त्या इथे फाइंड केल्या. सो एक्सपेक्टेड बर्थ वर्कड आउट ऑफ बाय applying the iterative marital fertility schedule to women in Kerala
2001 एक्सपेक्टेड किती आहेत? सो हे काउंट केलं तर आपल्याला 34,53,239 अँड द ऍक्च्युअल जे आहे ते करस्पॉन्डिंग ऍक्च्युअल व्हॅल्यू जे आहे ते आपल्याला फाइंड होते ती करस्पॉन्डिंग 5,39,427. सो याचा रेशो यूज करून आपल्याला ह्या व्हॅल्यूज आपण फाइंड करतो आणि इंडेक्स ऑफ ओव्हरऑल फर्टिलिटी ही व्हॅल्यू ही 0.1562 या फॉर्म मध्ये आपल्याला इथे मिळते. सो एक्सपेक्टेड काउंट जो आहे हा कशा पद्धतीने काढला जातो तर पुन्हा परत आपल्याला त्या बेसिक कन्सेप्ट ज्या आहेत त्या आपण जे पाहिलं त्यानुसार लक्षात येतं की एक्सपेक्टेड म्हणजे फेकंडिबिलिटी जे आहे ते आपण इथं कन्सिडर करत असतो आणि फर्टिलिटी ऍक्च्युअल जे बर्थ आहेत हे ऍक्च्युअल बर्थ मध्ये येतात. सो एक्सपेक्टेड आणि ऍक्च्युअल बर्थ या रेशोनुसार आपल्या ह्या व्हॅल्यूज आपल्या इथं फाइंड करता येतात. सो हे जे फर्स्ट वन फाइंड केलं पण इंडेक्स ऑफ ओव्हरऑल फर्टिलिटी. आता इंडेक्स ऑफ मॅरिटल फर्टिलिटी मध्ये काय चेंजेस होणार आहे? ऑब्व्हियसली जेव्हा आपल्याला इंडेक्स ऑफ मॅरिटल फर्टिलिटी फाइंड करायचं आहे त्यावेळी आपल्याला मॅरिटल फर्टिलिटीचा डेटा कन्सिडर करणं गरजेचं आहे. सो मॅरिड फिमेल पॉप्युलेशन हे इथं आपण इथं कन्सिडर करतो आणि ज्यावेळी करस्पॉन्डिंग आपला ओव्हरऑल फाइंड करत असतो त्यावेळी आपण फिमेल पॉप्युलेशन कन्सिडर करतो. जे मी मार्किंग करत आहे ते विजिबल आहे का? हो सर. हो सर. हा ओके. तर करस्पॉन्डिंग हे जे काही निग्लिजिबल चेंजेस जे आहेत हे तुमच्या लक्षात असणं गरजेचे आहेत. अदरवाईज सर्व गोष्टी तुम्हाला सिमिलरच ऑब्झर्व होतील. आपण डिफरंट मेजर्स पाहिले त्यामध्ये सुद्धा ह्या गोष्टी आपल्याला ऑब्झर्व होतात की काही स्लाइटली चेंजेस आहेत आणि ते चेंजेस आपल्याला ऍब्झॉर्व करणं गरजेचे आहे आणि त्यानुसार आपल्याला त्या व्हॅल्यूज फाइंड करता येऊ शकते. ओके. आफ्टर दॅट मॅरिटलच्या नंतर त्या करस्पॉन्डिंग आता मॅरिटल मध्ये आपण त्याला आपण लिजिटिमेट हा वर्ड यूज करतो आणि ज्यावेळी अनमॅरिटल असतील त्यावेळी इलिजिटमेट बर्थ हा यूज करतो असतो. ओके. सो इन इंडिया ऍट अ पर्टिक्युलर केरळ इन 2001 इनलिजिटमेंट बर्थ ही कोणतीही रेकॉर्डेड नाही. सो इनलिजिटमेंट बर्थ जर रेकॉर्डेड नसेल तर ऑब्व्हियसली आपल्याला इंडेक्स ऑफ नॉन मॅरिटल फर्टिलिटी हा आपल्याला इथे 0 ऑब्झर्व होणार आहे. ओके. सो ह्या गोष्टी ओव्हरऑल फर्टिलिटी म्हणजे ऑल पॉप्युलेशन आपण कन्सिडर करतोय. मॅरिटल मध्ये फक्त मॅरिटल वुमनचं पॉप्युलेशन कन्सिडर करतोय. त्यानंतर नॉन मॅरिटल मध्ये जर समजा तसं काय रेकॉर्ड असेल तर आपल्याला ते कन्सिडर करता येतं. केरळमध्ये तरी 2001च्या डेटानुसार तर अवेलेबल नाही. सो ते नॉन मॅरिटल फर्टिलिटी इंडेक्स जो आहे तो व्हॅल्यू 0 येते. त्यानंतर इंडेक्स ऑफ प्रोपोर्शनल मॅरिड फाइंड करत असताना आपल्याला ती जी व्हॅल्यू आहे ते ऑब्व्हियसली एज स्पेसिफिक मॅरिटल फर्टिलिटी रेट इंटू नंबर ऑफ मॅरिड वुमन इन आयथ एज इंटरवल्स आणि त्यानंतर करस्पॉन्डिंग एज स्पेसिफिक मॅरिटल फर्टिलिटी रेट आणि वुमन्स याचा रेशो आपल्याला फाइंड करायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला करस्पॉन्डिंग व्हॅल्यूज जे आहे ते प्रोपोर्शनल ऑफ मॅरिड इन एज हे आपल्या व्हॅल्यूज इथं ऑब्झर्व होतात. सो प्रोपोर्शनल ऑफ मॅरेजच्या रिलेटेड म्हणजे मॅरेज टोटल ऑब्व्हियसली इथं तुम्ही जर हे ऑब्झर्व केलं तर लक्षात येईल की इथे काय केलंय तर मॅरेज वुमन अंडर द रिस्क पार्ट आहे ना आणि करस्पॉन्ड टोटल वुमन हा आपला टोटल पार्ट म्हणजे ऑब्व्हियसली आपण ज्यावेळी एखादी प्रॉपर्टी डिफाईन करत असतो त्यावेळी फेवरेबल केसेस डिवाइड बाय टोटल नंबर ऑफ केसेस हा पार्ट आपला असतो. सो फेवरेबल केसेस मध्ये अंडर द रिस्क येणारा पार्ट. सो इंडेक्स फाइंड करत असताना आपल्याला ह्याच फॉर्म्युलेनुसार फक्त वेटेज असाइन करतो आणि वेटेज असाइन करून ही व्हॅल्यू आपण फाइंड करत असतो. सो मॅरिड वुमन आणि टोटल वुमन हा रेशो आपण इथं फाइंड करतो आणि तोच आपला इंडेक्स जो आहे तो मॅरिड इंडेक्स हा डिफाइन होतो. सो इथे जी टर्मिनॉलॉजी यूज केलेली आहे बी असेल बीएल असेल बीआय असेल तर ह्या टर्मिनॉलॉजी पुन्हा मी लक्षात येण्यासाठी सुद्धा खाली इथं डिस्क्राईब केलेले आहेत. सो बी इज द नंबर ऑफ बर्थ इन द पॉप्युलेशन, नंबर ऑफ लिजिटमेट बर्थ, नंबर ऑफ इलिजिटमेट बर्थ, त्यानंतर WI नंबर ऑफ वुमेन in the ith age interval. After that the number of married women in ith age interval, number of unmarried women in ith age interval. So married, unmarried, and after that total age specific marital fertility rate
हे आपण इथं यूज करतो आणि याच्यानुसार आपल्या ह्या व्हॅल्यूज आपण काय करत असतो फाईंड करत असतो. इथे टेबल जे आहेत ते करस्पॉन्ड टेबल्स पिन दिलेले आहेत आणि त्याच्या व्हॅल्यूज पिन दिलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला इझिली ते अंडरस्टँडिंग होऊ शकतं. आफ्टर दॅट कोएल्स इंडायसेस मध्ये 4 इंडायसेस फाइंड करतो. त्यासाठी आपण केरळाचं एक एक्झाम्पल बघितलं. त्यानंतर नेक्स्ट वन पार्ट जो येतो तो मी थोडा वेळ सांगितलं तुम्हाला कोहरंट रेट्स. आता कोहरंट रेट्स हे ऑब्व्हियसली रिलेटेड टू द पर्टिक्युलर इव्हेंट, म्हणजे ज्याच्यामध्ये आपण 2 इव्हेंट जे कन्सिडर करतो त्यामध्ये आपण मॅरेज एक इव्हेंट आणि दुसरा जो आहे तो बर्थ हा एक इव्हेंट, ह्यानुसार आपण ह्या व्हॅल्यूज फाइंड करत असतो. सो as we have noted that the fertility analysis can be approaches in 2 ways. एक जो आहे तो पिरियड वे आणि दुसरा जो आहे तो तुमचा कोहरंट वे. सो the basic measures of the period of fertility have been discussed earlier. जे आता आपण जे डिस्कस केले ते सगळे पिरियड फर्टिलिटी रेट्स किंवा इंडायसेस आपण फाइंड केले होते. आफ्टर दॅट मोस्ट ऑफ द पिरियड मेजर्स यूज सेन्सस अँड व्हायटल स्टॅटिस्टिक्स डेटा. सो पिरियड मेजर्स जे आहेत ते सगळे आपण सेन्सस आणि व्हायटल स्टॅटिस्टिक्सचा डेटा यूज करतो. आता इट इज इम्पॉसिबल टू मेजर बोथ कोहरंट अँड पिरियड फर्टिलिटी रेट युजिंग द सेम डेटा सोर्सेस. सो सेम डेटा सोर्सेस यूज करून आपल्याला ह्या गोष्टी फाइंड करता येत नाहीत. का फाइंड करता येत नाही तर ऑब्व्हियसली आपण कोहरंट मध्ये जो डेटा सेट कन्सिडर करत असतो विच इज रिलेटेड टू द करस्पॉन्डिंग मॅरिड रिलेटेड असेल. आता मॅरिडच्या रिलेटेड म्हणजे काय, समजा मॅरेज झालेला इयर असेल, मग त्यानंतर 1 year आफ्टर मॅरेज, 2 years आफ्टर मॅरेज, 3 years आफ्टर मॅरेज, 4 years आफ्टर मॅरेज, हा तिथं डेटा सेट काउंट होत असतो. आणि आता जो आपण इथं काउंट घेतो तो काउंट हा नंबर ऑफ मॅरिड वुमन हा काउंट इथं आपण घेत आहे. मग त्या पर्टिक्युलर इयर मध्ये असेल 2001 साठी ज्यावेळी आपण डिस्कस करतो त्यावेळी 2001 च्या रिलेटेड असणारा डेटा आपण घेतो. तो कॅलेंडर इयर हे आपण इथे कन्सिडर करतो आणि ते आपण पिरियडिक मेजर्स मध्ये येतो. आणि त्यानंतर ज्यावेळी करस्पॉन्डिंग आपल्याला पर्टिक्युलर मॅरेज रिलेटेड डेटा घ्यायचा आहे तो तुमचा कोहरंट रिलेटेड असतो. सो सेम मेजर्स हे तुम्हाला डेटावरती अप्लाय करता येत नाहीत. So it is also very difficult to fully understand the nature of relationship between the cohort and period fertility rates. So हे रिलेशन फाइंड करणे सुद्धा थोडंसं डिफिकल्ट आहे, की कारण की आता थोड्या वेळ मी सांगितलं की तुम्हाला मॅरेज वुमन, नंबर ऑफ मॅरेज वुमन आणि आफ्टर येणारा टाइम पिरियड, मॅरेजच्या नंतर येणारा टाइम पिरियड हा थोडासा डिफरंट आहे, त्यामुळे ते आपल्याला डिफिकल्ट आहे. ओके, सो आफ्टर दॅट द बेसिकली कोहरंट फर्टिलिटी स्टडीज द फर्टिलिटी बिहेवियर ऑफ द ग्रुप ऑफ वुमन. सो कोहरंट फर्टिलिटी कशाचा स्टडी करतोय आपण तर फर्टिलिटी बिहेवियर ऑफ द ग्रुप ऑफ वुमन who had experienced a specific event at a given time period in the past subsequent to this experience at a future interval of time. म्हणजे काय बघा, याचा अर्थ काय होतो, कोहरंट मध्ये आपण काय करतो, समजा बाय एक्झाम्पल आपण असं कन्सिडर केलं की आता सध्या आपण 2020 चा डेटा कलेक्ट केला. सो 2020 मध्ये मॅरेज झालेल्या वुमनचा डेटा आपण कलेक्ट केला. सो 2020 मध्ये मॅरेज झालेल्या वुमनचा जो काही डेटा असेल, समजा आपण कन्सिडर करत असताना एक हायपोथेटिकल व्हॅल्यू कन्सिडर करूया 5000 असेल पर्टिक्युलर एरियासाठी आपण हा डिफाईन. सो आफ्टर दॅट 5000 हा तुमचा काय झाला इनिशियल व्हॅल्यू झाली. त्यानंतर करस्पॉन्डिंग 2021 मध्ये याच्यापैकी काही मॅरेजेस जे आहेत ते मे बी तुमचे डायव्हर्स झाले असतील, मे बी हजबंड डेथ असेल, मे बी एनी अदर रिझन, यातील काही रिड्युसिंग संख्या होणार आहे. मग ती रिड्यूस होणारी जी काही संख्या आहे ती सुद्धा आपण इथे कन्सिडर करत असतो. आणि ती कन्सिडर करत असताना आपल्याला शिवानी शिंदे सो 2000 ते 2021 मध्ये ज्यावेळी लाईव्ह होणार आहे त्यावेळी हे मॅरेज कपल जे आहेत किंवा वुमन जे आहेत ह्याची संख्या मे बी तुमची रिड्युसिंग, म्हणजे वुमनच्या रिलेटेड आपण ज्यावेळी पर्टिक्युलर डिस्कस करत आहे त्यावेळी, तर ही संख्या मे बी काहीतरी रिड्यूस होऊन आपण असं कन्सिडर करूया की 4900. सो पर्टिक्युलर टाइम पिरियड साठी आपण हे सर्व काउंट करत जातो आणि हा आपला बेस नंबर जो आहे हा बेस नंबर राहतो. त्याचे रिलेटेड असणारे बर्थ जे आहेत ते आपण इथे बर्थ आपण इथे काय करत असतो काउंट करत असतो. सो
ही जी प्रोसेस आहे ही प्रोसेस आपण इथे आपण फॉलो करतो इन अ कोहरंट मध्ये. ओके. त्यानंतर द अनालिसिस युजली कव्हर्स वुमन हू वेअर बॉर्न ऑर मॅरिड ड्युरिंग पर्टिक्युलर पिरियड. ऑब्व्हियसली आपण या दोन याच्यावरती आपण जास्त मोर कॉन्सन्ट्रेट करत असतो. एक तर सेम टाइमला मॅरिड झालेला आहे किंवा सेम टाइमला बर्थ झालेला आहे, त्यापैकी आपण डेटा हा कन्सिडर करत असतो आणि त्यानुसार आपण त्यांचे फर्टिलिटी जे आहे ते आपण फाइंड करत असतो. ओके. ड्युरिंग अ पर्टिक्युलर पिरियड कन्सिडर बर्थ ऑर मॅरेज अ कोहरंट. ऑब्व्हियसली सेम जो आहे तो तुमचा बर्थ आणि मॅरेज हे आपण कन्सिडर करतो. दिस टाइप ऑफ अनालिसिस कन्सिडर द एक्सपिरियन्स ऑफ सिलेक्टिंग ग्रुप ऑफ पीपल्स ओव्हर टाइम. सो ओव्हर टाइम काय करतो आपण, हे ग्रुप्स काय आहेत आपण हे सिलेक्ट करतो असतो. इट इज इन अ contrast to period analysis in the which birth occurring during a particular time period are studied. So previous मध्ये आपण काय करत होतो तर पर्टिक्युलर टाइम पिरियड मध्ये बर्थ आपण पाहतो. इथे आपण काय करतोय, वुमनचा रेशो पहिल्यांदा कन्सिडर करतोय आणि त्यानंतर परत बर्थ विषयी आपण डील करत असतो. ओके. So the major problem in coherent analysis is that it needs a consistent time series. Obviously consistent time series डेटा सेट आपल्याला गरजेचं आहे की मी थोडं सांगितलं 2020 मधला जर काउंट घेतला असेल तर आता आपण 2020, 21, 22 या तिन्ही वर्षाचा त्या पर्टिक्युलर पर्सनचा डेटा जो आहे तो आपल्याकडे असणं गरजेचं आहे. मग याच्यामध्ये काय होऊ शकतं की मे बी बाय डेथ किंवा बाय मायग्रेशनचा तो डेटा आपला लॉस होऊ शकतो. So generally coherent measures are affected by the death of individual and the migration of the individual belonging to that particular coherent woman. So obviously particular data एक तर लॉस कधी होऊ शकतो तर या दोन कारणामुळे होऊ शकतो. Although in many cases information is directly available on period fertility and they can be computed more easily, coherent measures have significant advantages. They are often less variable over time and they come closer to the describing the sequential nature of fertility behavior. So आपला सिक्वेन्शियल नेचर ऑफ फर्टिलिटी बिहेवियर फाईन करण्यासाठी आपल्याला याचा यूज होतो. आता हे लेक्सिस डायग्राम जेव्हा आपण पाहणार आहे ना त्यावेळी तुम्हाला ते मोर क्लिअर होणार आहे की आपण हे सिक्वेन्शियल म्हणजे कशा पद्धतीने होतं किंवा याचा बेनिफिट काय आहे ते. ओके. सो कॉमनली कॅल्क्युलेटेड मेजर ऑफ कोहरंट फर्टिलिटी इज द क्युम्युलेटिव्ह फर्टिलिटी. सो क्युम्युलेटिव्ह फर्टिलिटी जे आहे ते आपण इथं फाईन करत असतो विच इज द समेशन ऑफ द कोहरंट चाइल्ड बेरिंग एक्सपिरियन्स फ्रॉम द बिगिनिंग ऑफ एक्सपोजर ऑफ रिस्क अंटिल सम लेटर डेट. म्हणजे ऑब्व्हियसली पुन्हा आपण चाइल्ड बेरिंग कॅपॅसिटी जी काय आहे करस्पॉन्डिंग कॅपॅसिटी किंवा करस्पॉन्डिंग वुमनची जी काय चाइल्ड बेरिंग एज आहेत किंवा चाइल्ड बेरिंग किती आहेत किंवा काय वगैरे ह्याच्यावरती आपण हे कोहरंटचा व्हॅल्यूज डिपेंड असते. कम्युनिटी फर्टिलिटी म्हणजे काय तर आपण कम्युनिटी फर्टिलिटी फाइंड करत असताना त्याची सर्वांची काय करणार आहे ऍडिशन घेतो. म्हणजे ऑब्व्हियसली समजा फर्स्ट इयर मध्ये 1 बर्थ असेल तर ऑब्व्हियसली आफ्टर दॅट 2 इयर्स त्यांना जर सेकंड चाइल्ड जर असेल सो 1 आणि तो सेकंड चाइल्ड हा आपला ऍडिशन मध्ये जातो आणि त्यानुसार आपण ह्या व्हॅल्यूज फाइंड करत असतो. आता ह्या व्हॅल्यूज फाइंड करत असताना जे प्रिव्हियस मी तुम्हाला एक सांगितलं की समजा 2020 चा आपण डेटा कन्सिडर केला होता त्यावेळी 5000 वुमन्स होत्या आणि कन्सिडर करूया की आपण त्या इयर मध्ये करस्पॉन्डिंग काही वुमनने चाइल्ड बर्थ केलेले आहेत आणि ते समजा 50 असतील. आफ्टर दॅट नेक्स्ट वन डेटा सेट हा आपला 4950 या केस मध्ये सेकंड इयर मध्ये समजा 150 बर्थ असतील. सो ऑन हा एक आपण हायपोथेटिकल डेटा कन्सिडर करत आहे त्यानुसार आपण हे कॅल्क्युलेशन करतोय. समजा इथे आपण इन्क्रीज झाला ऑब्व्हियसली कारण की सेकंड बर्थ सुद्धा येत असते आणि टोटल आपला 3 इयरचं काउंट करायचं तर हा जो काउंट आहे तो आपल्याला मिळणारा काउंट जो आहे तो 400 बर्थ. तो हा एक वुमनचा कोहरंट ग्रुप आहे. ह्या ग्रुपसाठी असणारे ज्या बर्थ आहेत ते तुमच्या 400 बर्थ असणार आहेत. हे आपल्या या पद्धतीने आपल्याला हे कॅल्क्युलेशन करता येतात. सो लेक्सिस डायग्राम मध्ये हे मोरली क्लिअर होईल तुम्हाला. ओके. सो याच्यामध्ये करस्पॉन्डिंग द टर्म कम्प्लिटेड फर्टिलिटी और लाईफटाईम फर्टिलिटी आर युज्ड टू रेफर द क्युम्युलेटिव्ह फर्टिलिटी ऍट द एंड ऑफ द रिप्रोडक्टिव्ह एज स्पॅन. तो रिप्रोडक्टिव्ह एज स्पॅन जो आहे त्याचा जो एंड होणार ऑब्व्हियसली
मॅरेज तिथं एज त्यांची असणार आहे, त्यानंतर तुमचा रिप्रोड्यूस स्पॅन हा तुमचा एंड होणार आहे, त्यावेळी करस्पॉन्डिंग लाईफ टाइम फर्टिलिटी किंवा कम्प्लिटेड फर्टिलिटी ही टर्म आपण इथे यूज करत असतो. It should be evident that because childbearing is a spread over more than 30 years. Obviously, आता थोड्या वेळ आपण डिस्कस केलं चाइल्ड बेअरिंग एज कोणता आहे तर 15 to 49. So more than 30 years हे लाईफ आहे. The completed fertility rate for any given cohort cannot be assigned to any particular calendar year. Particular calendar year साठी आपण असाइन करत नाही. As a measure of fertility in that year. म्हणजे इन दॅट इयर सारखं आपण फर्टिलिटी आपण असाइन करत नाही. सो टायमिंग चेंजिंग इज नोन एज द टेम्पो चेंज. सो कोरंट मध्ये आपण टेम्पो चेंज ही टर्मिनॉलॉजी यूज करतो. So while computing the total fertility rate, we have assumed that the woman will survive up to age 50 and produce children as in the given age specific fertility rate. So total fertility rate ज्यावेळी फाइंड करायचा आहे त्यावेळी वुमन जी आहे तिची लाईफ आपण 50 एज हे कन्सिडर करतो आणि त्याच्यानुसार आपल्याला हे व्हॅल्यूज फाइंड करत असतो. So however, no real group of women will actually express any particular set of period of age specific fertility rate. आता याच्यामध्ये प्रॉब्लेम काय होतोय बघा, ज्यावेळी आपण करस्पॉन्डिंग एज स्पेसिफिक फर्टिलिटी रेटचा कोणताही ग्रुप आपण सांगू शकत नाही. का सांगू शकत नाही? कारण की एज स्पेसिफिकेशन सॉरी एज जो आहे तो स्टार्टिंग पॉईंट हा 15 आहे आणि एंड पॉईंट हा तुमचा 49 आहे. सो याच्यामधला कोणताही पर्टिक्युलर एज ग्रुप हा आपण फर्टिलिटीसाठी आपण कन्सिडर करू शकत नाही. ओके. आफ्टर दॅट द hypothetical group supposed to do so is called a synthetic cohort. So मग ह्याला काय ऑप्शन आहे तर ऑब्व्हियसली आपण काही पर्टिक्युलर एज ग्रुप साठी आपल्याला फाइंड करायचं असेल तर आपण हायपोथेटिकल एज ग्रुप तो कन्सिडर करतो. म्हणजे बघा बाय एक्झाम्पल तुम्हाला सांगतो की आपण परवाच एक डिस्कस केलो की आता सध्या आपलं म्हणजे मॅरेज एज जे आहे ते इन्क्रीज झालंय. अवरेज एज ऑफ मॅरेज. तो अवरेज एज ऑफ मॅरेज जर इन्क्रीज झाला असेल तर इट्स अफेक्टेड ऑन द ऑब्व्हियसली फर्टिलिटी रेट. आणि मग मॅरेज एज इन्क्रीज म्हणजे करस्पॉन्डिंग समजा अबाउट 20 और 22 हे जर हा जर एज येत असेल तर आपला लोअर लिमिट कन्सिडर करत असताना आपल्याला 22 कन्सिडर केलं तर चालू शकतं. ओके. सो हे हायपोथेटिकल आहे. मग हायपोथेटिकल जे आहे ते आपल्याला प्रूव्ह करायचं असेल किंवा आपल्याला जर एक्झॅक्टली ते कन्सिडर करायचं असेल तर फक्त आणि फक्त आपल्याला लिजिटमेंट सी डील केलं पाहिजे. इलिजिटमेंट डील करून चालणार नाही. कारण की मे बी 15 to 22 मध्ये इलिजिटमेंट बर्थ सुद्धा ऑकर होऊ शकतात. जर आपल्याकडे 22 हे जर अवरेज एज असेल किंवा अबाउट 20 लोअर बाउंड जर असेल आपला तर आपल्याला ह्या गोष्टीमध्ये हे एज ग्रुप आपण कन्सिडर करू शकतो. सो thus there are three different types of cohorts used in a formal demography. First one birth, second one is marriage, and after that synthetic. आता सिंथेटिक म्हणजे काहीतरी इथं आपण क्लिअर केलंय. सिंथेटिक म्हणजे हायपोथेटिकल ग्रुप सपोज टू डू सो इज कॉल्ड अ सिंथेटिक कोहरंट. सो ह्या तीन कोहरंटच्या बेसवरती आपल्याला ह्या व्हॅल्यूज आपण फाइंड करत असतो. ओके. याच्यानंतर काही व्हॅल्यूज जे आहेत ते आपण फाइंड करतो. त्या व्हॅल्यू मध्ये पहिल्यांदा जो आहे तो करस्पॉन्डिंग प्रिटी प्रोग्रेशन रेशो. सो प्रिटी प्रोग्रेशन रेशो जो आहे इज सिम्पली अ प्रोबॅबिलिटी ऑफ वुमन हॅव्हिंग अनदर चाइल्ड गिवन दॅट शी हॅज ऑलरेडी हॅड अ सर्टन नंबर चाइल्ड. म्हणजे थोडक्यात काय की समजा बाय एक्झाम्पल की एक मुलगा असताना दुसऱ्या मुलाला जन्म देण्याची जी काही प्रोबॅबिलिटी आपण फाइंड करतो तो रेशो म्हणजेच प्रिटी प्रोग्रेशन रेशो. ओके. सो प्रिटी प्रोग्रेशन रेशो मध्ये समजा 1 असेल, 2 चाइल्ड असतील आणि थर्ड 1 चाइल्डला बर्थ देण्याची प्रोबॅबिलिटी जी आहे ह्या गोष्टी आपण इथं फाइंड करतो. सो दिस रेशो इज नॉर्मली कॅल्क्युलेट फॉर द मॅरेज और बर्थ कोहरंट ऑफ वुमन हु हॅव कम्प्लिटेड देअर चाइल्ड बिअरिंग. तो चाइल्ड बिअरिंग त्यांचं कम्प्लिटेड आहे त्यासाठी आपण हा रेशो फाइंड करतो. द रेशो कॅन आन्सर अ क्वेश्चन सच एज अमंग द वुमन हु हॅड देअर थर्ड चाइल्ड व्हॉट इज द proportion who have the fourth child. सो करस्पॉन्डिंग ज्यावेळी ग्रोथ रेट आपल्याला फाइंड करायचा असतो त्यावेळी ह्या टर्मिनॉलॉजीचा यूज होत असतो. मग ग्रोथ रेट मध्ये ऑब्व्हियसली आपल्याला ह्या गोष्टी सुद्धा पाहणं गरजेचं आहे की समजा सेकंड चाइल्ड प्रेझेंट असताना सुद्धा थर्ड चाइल्डला बर्थ देण्याची पॉसिबिलिटी काय आहे किंवा प्रपोर्शन किती आहे किंवा थर्ड चाइल्ड प्रेझेंट आहे आणि फोर्थ वन चाइल्ड साठीची पॉसिबिलिटी काय आहे. आता सध्या हा जो रेशो जर आता आपल्याला इन करंट सिनेरिओ जर पाहायचा असेल तर ऑब्व्हियसली तो 1
चाइल्ड असताना सेकंड चाइल्डची बर्थचा काढता येईल किंवा सेकंड असताना थर्डचा काढता येईल. कारण की आता तो जो रेशो आहे ते थर्ड पेक्षा लेस मध्ये आलाय. तुम्ही आता जर जनरली ऑब्झर्व केले तर चाइल्ड जे आहेत ते 2 to 3 हाच सर्वसाधारणपणे आपल्याला ऑब्झर्व होणारा नंबर आहे. सो करंट सिनेरिओची पॉलिसी चेंज झाली आहे आणि त्यानुसार येणाऱ्या व्हॅल्यूज सुद्धा आपल्याला चेंज होते आणि त्यानुसार आपल्याला नीड जी आहे ती सुद्धा आपल्याला बदलते आणि त्यानुसार आपल्याला व्हॅल्यूज फाइंड करणं सुद्धा गरजेच्या आहे. ओके, सो ऑब्विसली या व्हॅल्यूज मध्ये pretty progression ratio is a sensitive indicator of family building patterns since it reflects the sequential nature of fertility decisions. Obviously sequential natures वन असताना सेकंड, सेकंड असताना थर्ड, थर्ड असताना फोर्थ, हा सिक्वेन्शियल नेचर आपल्याला इथं डिफाईन केला जाऊ शकतो. द रेशो इज ऑल्सो व्हेरी युजफुल इंडिकेटर फॉर द स्टडी ऑफ द रिप्रोडक्टिव्ह स्ट्रॅटेजीज फॉलोड इन पॉप्युलेशन. तो पुन्हा आपला याचा यूज हा रिप्रोडक्टिव्ह स्ट्रॅटेजीज कशा पद्धतीने फॉलो झालेले आहे पॉप्युलेशन मध्ये हे ऑब्झर्व करण्यासाठी होतो आणि याचं फ्युचर प्रिडिक्शन साठी सुद्धा आपला हा यूज करता येऊ शकतो. The rate is generally represented by the series of n values a naught means the proportion of women in the cohort who become mother, and an is the proportion of women who proceed from parity n to n plus 1. So obviously ए नॉट ही व्हॅल्यू कोणती डिफाईन करते तर कोहरंट वुमन जे आपण सिलेक्ट करणार आहोत त्या वुमन साठी करते आणि त्यानंतर एन टू एन प्लस वन म्हणजे ऍडिशनल बर्थ जी आहे ती कन्सिडर करण्यासाठी एन ही व्हॅल्यू डिफाईन करते. सो इट कॅन बी शोन दॅट द कम्प्लीट फर्टिलिटी रेट ऑफ अ कोहरंट which is the equivalent to total fertility rate in the period measure can be expressed as an arithmetic series of products of parity progression ratio as shown below. करस्पॉन्डिंग पॅरिटी प्रोग्रेशन रेशो जो आहे ते आपल्याला फाइंड करण्यासाठी या फॉर्म्युल्याचा म्हणजे कम्प्लीट फर्टिलिटी रेट जे आहे ते आपल्याला पर्टिक्युलर पिरियड साठी या पद्धतीने फाइंड करता येऊ शकते. ए नॉट प्लस ए नॉट प्लस ए वन प्लस ए नॉट इंटू ए वन ए टू म्हणजेच हे काय कशा पद्धतीने ऍडिशन होते हे बघा. ए नॉट आणि ए वन काय रिप्रेझेंट करतो द प्रोपोर्शन ऑफ वुमन हु हॅव हॅड ऍटलिस्ट 2 चिल्ड्रन. सो ए नॉट म्हणजे काय दे हॅव 1 चिल्ड्रन. ए नॉट इंटू ए वन म्हणजे दे हॅव ऍटलिस्ट 2 चिल्ड्रन आणि आफ्टर दॅट द करस्पॉन्डिंग सिक्वेन्स ह्या व्हॅल्यूज आपण इथं कन्सिडर करतो प्रोपोर्शन कन्सिडर करतो त्याची ऍडिशन घेतल्यानंतर आपल्याला कम्प्लीट फर्टिलिटी रेट आता इथं आपल्याला फाइंड करता येईल. आता याच्यामध्ये काही टर्मिनॉलॉजी इन्व्हॉल्व्ह होतात त्यामध्ये कोणती तर बर्थ इंटरव्हल्स. ओके, सो बर्थ इंटरव्हल्स मध्ये 2 पार्ट येतात. एक म्हणजे क्लोज्ड बर्थ इंटरव्हल्स आणि दुसरा जो आहे तुमचा ओपन बर्थ इंटरव्हल्स. सो त्या टर्मिनॉलॉजी काय आहे त्यांनी बर्थ इंटरव्हल्स ऑब्व्हियसली फक्त किती नंबर ऑफ बर्थ झाले आहेत हे इम्पॉर्टंट नाही तर कोणत्या टाइम पिरियडला झाले आहेत हे खूप इम्पॉर्टंट आहे कारण की त्याच्यावरती त्यांचं एज डिफाईन होतं. सो इयर मध्ये जर पर्टिक्युलर समजा पर्टिक्युलर मंथ मध्ये जर नंबर ऑफ बर्थची जर संख्या जास्त असेल तर ऑब्व्हियसली इट्स अफेक्ट ऑन द नेक्स्ट वन जनरेशन. तर या दृष्टिकोनातून टाइम ऑफ बर्थ हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे. किंवा समजा बाय एक्झाम्पल इन अ फॅमिली जरी आपण कन्सिडर केलं तर समजा फॅमिलीमध्ये 2 चिल्ड्रन्स असतील आणि त्या 2 चिल्ड्रन मध्ये असणारा एज डिफरन्स जो आहे तो जर प्रॉपर असेल तर इट इज वेल आणि तो जर नसेल तर ऑब्व्हियसली इट अफेक्ट ऑन इकॉनॉमिकल. कारण की time of birth its affect on age affects on education and all other things. त्यामुळे it's directly related to the economical situation. Okay, corresponding the pretty progression ratio only give the extent to which women have had their first, second or higher order birth, not their timing. So त्यामध्ये पण टायमिंग कुठे कन्सिडर करत नाही. As already discussed, the timing of birth has an important influence on period of fertility rates. Obviously, also the specific sorry, also the
spacing can affect the essential growth rate as well as the main generalization length of any population. So spacing जे आहे ते important आहे. The analysis of birth interval as opposed to the conventional measures can provide insights into the mechanism underlying the fertility behavior of a population by disaggregation aggregating the reproductive process into series of stages. So जे काही स्टेजेस आहेत त्याच्या सिरीज मध्ये हे इफेक्टिव्ह होतं बिगिनिंग विथ द मॅरेज अँड फॉलोड बाय द फर्स्ट सेकंड अँड सक्सेसिव्ह बर्थ. तर या दृष्टिकोनातून टाइम इंटरव्हल हा इम्पॉर्टंट येतो. त्याच्यामध्ये तर समजा लॉंग टर्म इफेक्ट कशा पद्धतीने होतो या टाइम बर्थ इंटरव्हलचा. सो लॉंग टर्म इफेक्ट आहे स्पेसिंग पॅटर्न इज एक्सटेंड द लेंथ ऑफ जनरेशन. सो लेंथ ऑफ द जनरेशन ही रिड्यूस होते जर समजा टाइम स्पेसिंग जर आपला जर कमी असेल आणि जर रिड्यूसेस असेल करस्पॉन्डिंग तो इट्स द बेसिक रेट ऑफ ग्रोथ जो आहे तो आपला कमी होतो. ग्रोथ रेट काय म्हणतो तुमचा कमी. जर टाइम पिरियड जर जास्त असेल तर ग्रोथ रेट जो आहे तो आपला काय असणार आहे कमी असणार आहे. अँड जर शॉर्ट टर्म इफेक्ट कॉज अ टेम्पररी शिफ्ट इन द पिरियड ऑफ फर्टिलिटी मेजर्स. सो पिरियड ऑफ फर्टिलिटी जो आहे ते शिफ्टेड होतील. हा शॉर्ट इफेक्ट आहे म्हणजे शॉर्ट टर्मचा इफेक्ट आणि लॉंग टर्मचा इफेक्ट म्हणजे करस्पॉन्डिंग बर्थ इंटरव्हल्स जर एक्सटेंड झाले तर त्यानुसार होणारा इफेक्ट हे कशा पद्धतीने असतील हे लॉंग टर्म साठी आणि शॉर्ट टर्म साठी आपल्याला इथं पाहता येते. सो आफ्टर दॅट ज्या दोन टर्म्स आहेत जे की मी सांगितले क्लोज्ड बर्थ इंटरव्हल्स म्हणजेच काय बिटवीन टू सक्सेसिव्ह बर्थ म्हणजे क्लोज बर्थ इंटरव्हल्स मध्ये टू सक्सेसिव्ह बर्थ मध्ये असणारा डिफरन्स जो आहे टाइम इंटरव्हल जो आहे तो काउंट केला जातो. अँड ओपन बर्थ इंटरव्हल मध्ये विच इज द इंटरव्हल बिटवीन द सर्वे डेट त्याच्यामध्ये डिफरन्स आहे हा करस्पॉन्डिंग सर्वे डेट and the last birth of women who have not completed their reproduction. म्हणजे सर्वे कंडक्ट केलेली डेट आणि लास्ट बर्थ ऑफ वुमन ही करस्पॉन्डिंग वुमनने बर्थ दिले त्याची डेट जी आहे ती डेट कोणत्या वुमनची की ज्यांचं देर आर नॉट कम्प्लिटेड देअर रिप्रोडक्शन. थोडक्यात काय की करस्पॉन्डिंग सर्वेची डेट आणि त्यानंतर अशा वुमन की जे आणखीन काही ज्यांना बर्थ देणार आहेत वगैरे अशी पॉसिबिलिटी आहेत अशा वुमन की लास्ट बर्थ डेट म्हणजे लास्ट बर्थ डेट ऑफ चाइल्ड जो लास्ट चाइल्ड जो आहे त्याची बर्थ डेट ही कन्सिडर केली जाते. सो या दोन व्हॅल्यूज इथे आपण कन्सिडर करतो फॉर ओपन बर्थ इंटरव्हल साठी. आता ओपन बर्थ इंटरव्हल जो आहे तो आपला ऑलवेज हा इन्क्रीजिंग फॉर्म मध्ये असू शकतो. वेन वुमन स्टॉप चाइल्ड बेअरिंग आफ्टर अ स्पेसिफिक बर्थ ऑर्डर. समजा टू बर्थच्या नंतर जर चाइल्ड बेअरिंग जर स्टॉप केलं असेल तर ऑब्विसली क्लोज्ड बर्थ इंटरव्हलचा पार्ट हा इथं एक्झिट होतो. ओके इथे घेत असताना से 3 हा नंबर घेतलाय. देन देअर विल बी नो क्लोज्ड इंटरव्हल आफ्टर द थर्ड चाइल्ड अँड द ओपन इंटरव्हल कीप्स ऑन इन्क्रीजिंग विथ टाइम. ऑब्विसली ओपन इंटरव्हल जो आहे तो तुमचा हा कसा होतोय इन्क्रीज होत जाणार आहे. सो क्लोज्ड इंटरव्हल ज्यावेळी तुम्ही स्टॉप करता त्यावेळी क्लोज्ड इंटरव्हल स्टॉप होतो आणि ओपन इंटरव्हल जो आहे तो ऍज पर द एज नुसार तो काय जाणार आहे इन्क्रीज होत जाणार. सो thus the ratio of the average open interval to the last closed interval ratio of the average open interval to the last closed interval is indicator of the extent to which the woman have stopped childbearing with the last child. हा जो रेशो आहे तो आपल्याला काय इंडिकेट करतो सो एक्सटेंड टू विच द वुमन हॅव स्टॉप चाइल्ड बेअरिंग विथ द लास्ट चाइल्ड. हा रेशो जर आपण फाइंड केला तर आपल्याला म्हणजे किती नंबरच्या चाइल्ड मध्ये त्यांनी चाइल्ड बेअरिंग स्टॉप केलेलं आहे आणि त्याचा रेशो काय आहे हा आपल्या इथं आयडेंटिफाय होतो. सो कोहरंट मध्ये आपण मेजर्स मध्ये बर्थ मॅरेज आणि करस्पॉन्डिंग थर्ड वन जो आपण पाहिला पार्ट तो म्हणजे सिंथेटिक या दृष्टिकोनातून आपण बघत असतो. त्याच्यामध्ये
करस्पॉन्डिंग प्रिटी प्रोग्रेस रेशो, त्यामध्ये नंतर आफ्टर दॅट बर्थ इंटरवल्स, आणि त्याच्यानंतरचा पार्ट जो आहे तो लेक्सिस डायग्राम. लेक्सिस डायग्राम सुद्धा ही करस्पॉन्डिंग कोहॉर्ट मेजर साठी यूज केली जाते. आणि ती डायग्राम कशा पद्धतीने आहे हे थोडस आधी तुम्हाला मी दाखवतो. डायग्राम दिसते का क्लिअरली? हो सर. ओके. सो याच्यामध्ये काय बघा, इथं वाय ऍक्सिसला जे आहे ते मॅरेज ड्युरेशन दिलेलं आहे. म्हणजे कोहरंट फॅक्टर कोणता आहे तर मॅरेज हा तुमचा काय आला कोहरंट फॅक्टर फॉर पर्टिक्युलर वुमन्स. ओके. त्यामध्ये 0 to 1 म्हणजे 1 year कम्प्लीट आफ्टर मॅरेज, 1 to 2 2 years, 3 years, 4 years आणि 5 years हे करस्पॉन्डिंग एज कम्प्लीटेड. त्यानंतर करस्पॉन्डिंग 1991 to 1995 हा 5 इयरचा स्पॅन इथं कन्सिडर केलेला आहे. ओके. सो या 5 इयरच्या स्पॅन मध्ये ऑब्झर्व झालेल्या ज्या बर्थ आहेत ते इथं इंडिकेट केले आहेत. आता याच्यामध्ये सर्वात पहिल्यांदा ही जी 10,000 व्हॅल्यू जी आहे ही काय इंडिकेट करते तर करस्पॉन्डिंग इन 1991 10,000 वुमन हॅड मॅरिड. करस्पॉन्डिंग 10,000 वुमेनचं त्यावेळी मॅरेज झालेलं आहे. ओके. सो 10,000 मॅरेज पैकी त्यांना फर्स्ट इयर मध्ये बर्थ जे आहेत ते 50 बर्थ आहे. ओके. आता हे आपण 1991 साठी आपण डिस्कस करतोय आणि 1991 चा जो डेटा आहे हा तुम्हाला ह्या लाईन वरती दिलेला आहे पूर्णपणे. ओके. करस्पॉन्डिंग या लाईन वरती तो डेटा दिलेला आहे. तर पहिल्यांदा आपण त्या डेटाविषयी डिस्कस करूया, नंतर आपण सेकंड वन डेटाकडे पण जाऊया. ओके. सो 10,000 मधले नेक्स्ट इयर मध्ये रिमेनिंग किती राहिलेले आहेत तर 9,800. त्यापैकी 200चं काय झालं तर ऑब्व्हियसली काही जणांचे डायव्हर्स झाले असतील, काही जणांचे हजबंड जे आहेत ते एक्सपायर झाले असतील किंवा एनी अदर कारणमुळे ते सेपरेट झाले असतील. ओके. सो कपल जे कन्सिडर किंवा नेक्स्ट कन्सिडर झाले ते फक्त 9,800 आणि त्या ह्याच्यामध्ये करस्पॉन्डिंग 500 बर्थ आहे. सो स्टार्टिंग पासून हा तुमचा जो आहे तो 1 इयरचा टाइम स्पॅन हा कम्प्लीट झाला. ओके. आफ्टर दॅट 92 म्हणजे फर्स्ट इयर तुमचे कम्प्लीट झाले. सेकंड इयर मध्ये आपण ऑब्झर्व होणार आहे त्यावेळी इथं 650 बर्थ आहेत. त्यानंतर थर्ड इयर मध्ये पुन्हा परत रिड्युसिंग ऑब्झर्व झालेलं आहे 9,700. तिथं ज्या बर्थ आहेत ते तुमच्या 750 आहेत. सो अल्टिमेटली लास्टला आपल्याला इथे याची टोटल्स मिळेल, म्हणजे सर्व बर्थ जे टोटल केली तर आपल्याला व्हॅल्यू मिळेल की करस्पॉन्डिंग एकूण म्हणजे 1991 मध्ये 10,000 वुमेन ज्यांचं लग्न झालेलं होतं त्यांच्या टोटल चाइल्ड किती आहे हा टोटल काउंट हा आपल्याला इथं हे ऍडिशन केल्यानंतर मिळेल. आणि हा हे जे काही मेजर आहे ते हे कोहरंट मेजरशी रिलेटेड आहे. ओके. सो हे डायगोनली हे आपल्याला शिफ्टेड झालेलं हे तुम्हाला ऑब्झर्व होईल. आता हे 1991च्या बाबतीमधला हा ग्राफ इथे डिफाईन झाला. त्यानंतर 1992 मध्ये ऑब्व्हियसली 1991 ला जे काही लग्न झाले आहेत तोच डेटा आपण सिक्वेन्शियली काउंट करतोय हे लक्षात घ्या. त्या डेटा विषयी आपण इथे डील करतोय. दुसरा डेटा कोणताही त्यामध्ये ऍडिशन घेतलेला नाही. मग आता ऍडिशनल डेटा आपण कन्सिडर जर कुठला करायचा असेल किंवा कोणता येणार आहे तर ऑब्व्हियसली नेक्स्ट इयर मध्ये जो येणार आहे ऍडिशनल मॅरेजेस असतील ते इथे कन्सिडर आणि ते मॅरेजेस समजा 9,000 आहे. पुन्हा हे 9,000च्या बाबतीमध्ये आलेल्या व्हॅल्यूज इथे डिफाईन केलेल्या आहेत. सो फर्स्ट त्याच्यामध्ये 50 बर्थ आहेत, त्यानंतर 450, 600, 700, 650 अँड सो ऑन. ओके. त्याच्यामध्ये सुद्धा काउंट जो आहे तो पुन्हा परत डिक्रीजिंग झालेला आहे 8,500, 8,500, 8,450 अँड सो ऑन. सो अशा दृष्टिकोनातून आपल्याला ह्या सिक्वेन्शियल व्हॅल्यूज आपल्याला इथं ऑब्झर्व होतात आणि त्यानुसार आपल्याला फर्दर जे कॅल्क्युलेशन्स आहेत हे फाइंड करता येतात. सो लेक्सिस डायग्राम जी आहे ती या दृष्टिकोने किंवा या दृष्टिकोनातून यूज केली जाते आणि इथं व्हॅल्यूज जे आपल्याला आहेत ते मोर स्पेसिफाईड इथं व्हॅल्यूज मिळतात. सो पर्टिक्युलर इयर साठी जर तुम्हाला बर्थ फाइंड करत असेल ते सुद्धा तुम्हाला इथं ऑब्झर्व होतात फॉर पर्टिक्युलर मॅरेज वुमन साठी.
ओके. सो मॅरेज वुमनचा काउंट इथं तुम्हाला मिळतो आणि बर्थ सुद्धा मिळतो, ते सुद्धा आपल्या इथं फाईंड करता येऊ शकतं. ओके. सो ब्रीफली ते पाहूया आपण आता. The data required for birth intervals analysis usually come from the survey data compiled in the form of the birth histories. So obviously birth history जे आहेत ते compile करून आपल्याला तो data आपल्याला observe होतो. Analysis of birth histories are complicated because the fact that many women would not have completed their childbearing at the time of survey. So childbearing complete झाले नसतं, त्यामुळे हे जरा फाइंड करणं जरा डिफिकल्ट राहतं. The survey data usually cover the birth history of women aged 15 to 49. These problems called censoring and selectivity in the literature make the analysis of birth intervals one of the more difficult and the statistically complex areas of formal demography. So या ह्याच्यावरती सगळ्यावरती सोल्युशन फाइंड करण्यासाठी लेक्सिस डायग्राम हे आपल्याला डिफाइन करता येते. तो लेक्सिस डायग्राम जे आहे, the diagram was first devised by the German statistician Wilhelm Lexis in 1875 to the used in the computation of the period and cohort rates. So period साठी पण हे यूज करता येते आणि cohort साठी पण यूज करता येते. So both साठी लेक्सिस डायग्राम हे आपल्याला यूज करता येते. The diagram is composed of a grid made of units of calendar time on a horizontal axis. So units of calendar time जो आहे तो म्हणजे 1991, 1992 एक्स ऍक्सिस वरती आपण हे घेतो. Then after that the age or the interval of time from marriage or any event on which coherent is defined. Any event जो आहे त्यावरती आपण coherent define करतो on the vertical axis y. Obviously marriage duration. Diagonal lines running upwards from the horizontal axis separately particularly coherents by locating data within the appropriate square, parallelogram or triangle of the diagram, it is possible to give a more immediate representation of the way in which information on periods and cohorts is related. So दोन्हीही म्हणजे periods आणि cohorts ची इन्फॉर्मेशन जे आहे ते दोन्हीही आपल्याला ऍट अ सायमल्टेनियसली डिफाइन करणं हे इथं पॉसिबल होतं. सो पिरियड म्हणजे 1991 साठी ज्यावेळी विचार करणार आहे आपल्याला, तर फक्त हा कॉलम जरी सिलेक्ट केला तरी आपल्याला त्याविषयी माहिती मिळू शकते. आणि ज्यावेळी आपण करस्पॉन्डिंग कोहरंटशी रिलेटेड डिस्कस करणार त्यावेळी रो जरी सिलेक्ट केला तर त्याविषयी आपल्याला माहिती मिळू शकते. अशा पद्धतीने कोहरंट आणि पिरियड या दोन्हीचीही माहिती आपल्याला इथं इझिली अवेलेबल होऊ शकते आणि इमिडिएट होऊ शकते. ओके. सो लेक्सिस डायग्राम, युझिंग दिस डायग्राम वी कॅन एस्टिमेट 3 टाइप्स ऑफ रेट्स, नेमली कोहरंट एज स्पेसिफिकेशन रेट. ऑब्विसली एज स्पेसिफिकेशन रेट सुद्धा आपल्याला इथं फाइंड करता येतो. त्यानंतर एज पिरियड स्पेसिफिकेशन रेट, cohort period specification rate, ह्या व्हॅल्यूज आपल्याला इथं फाइंड करता येतात. सो द cohort age specific rate is defined the Lexis diagram with the hypothetical data on the number of births to marriage cohort. आता हा जो डेटा आहे तो हायपोथेटिकल डेटा घेतलेला आहे. हा एक्झॅक्टली कोणत्याही कंट्रीचा किंवा कोणत्याही स्टेटचा डेटा वगैरे नाही. सो फॉर अंडरस्टँडिंग साठी हा हायपोथेटिकल डेटा घेतलेला आहे आणि तो इथे डिफाइन केलेला आहे. सो याच्याविषयी जे काही प्रिडिक्शन्स वगैरे आहेत ते डिटेल्स मध्ये इन्फॉर्म केले. आता टेबल 5.7 एक डिफाइन केलेला आहे. ऍक्च्युली हा fertility of marriage cohort in 1991 and 1992 to the end of 1995 हायपोथेटिकल डेटा हा इथे कन्सिडर केलाय. प्रिव्हियस ह्याच्यामध्ये जो की आपण टेबल्स यूज केले त्याच्यामध्ये आपण पर्टिक्युलर डेटा सेट हा केरलाचा यूज करतो आणि तिथे आपण केरला 2001 हे मेन्शन करतो. आता हे हायपोथेटिकल आहे तर हायपोथेटिकल डेटा म्हणून इथं मेन्शन केलेला आहे. फक्त फॉर अंडरस्टँडिंग पर्पज हा डेटा सेट घेतलेला आहे. याच्यामध्ये थोड्या वेळ जे सांगितलं त्या पद्धतीप्रमाणे आपल्याला ह्या व्हॅल्यूज इथं लाईव्ह होतात आणि या फॉर्म मध्ये आपल्याला चेंजेस ऑब्झर्व होतात. सो टोटल व्हॅल्यूज ज्या आहेत ते आपल्याला इथं काउंट मिळू शकतो. टोटल बर्थ किती आहेत की 1995 पर्यंत, की ज्या वुमेनचे लग्न जे आहे ते करस्पॉन्डिंग 1991 मध्ये झालेले होते, मॅरेजेस झाले होते, तर त्या संदर्भातला डेटा सुद्धा इथं आपल्याला ऑब्झर्व होतो. सेम हे 1991 साठी आपण पाहिलं त्याच पद्धतीप्रमाणे 1992 साठी सुद्धा व्हॅल्यूज जे आहेत ते या पद्धतीने आपल्याला डिफाइन होतील. म्हणजे ह्या ज्या व्हॅल्यूज ज्या आहेत तिथे डायग्रॅमॅटिकली हे रिप्रेझेंट केलेले आहेत स्पेसिफिकली, आणि त्यातून मिळणारे व्हॅल्यूज जे आहेत ते आपल्याला फाइंड करता येईल. ओके. तर अशा पद्धतीने युनिट नंबर 3 जो आहे
तो इथे कम्प्लीट होतो. जर सिलेबस असेल तर तुम्ही त्यामध्ये पाहू शकता ह्या टर्मिनॉलॉजी. माझ्या माहितीनुसार आतापर्यंत जो काही पार्ट आहे तो मी तुम्हाला नोट्स प्रोव्हाइड केलेले आहेत का? बोला. नोट्स प्रोव्हाइड झालेले आहेत का सर्व? हो सर. ओके. सो आत्ताचा जो काय पार्ट झालेला आहे तो पण आज मी तुम्हाला शेअर करतो, म्हणजे तेही तुमच्याकडे राहील. आता याच्यामध्ये 4th 1 युनिट आणि प्रॅक्टिकल शीट्स या दोन गोष्टी आहेत, त्या मी तुम्हाला नेक्स्ट लेक्चरला देतो. त्याचबरोबर आणखीन एक महत्वाची सूचना अशी आहे की ज्यांचे ज्यांचे सेमिनार राहिलेले आहेत त्यांचे सेमिनार उद्या हे तुम्हाला म्हणजे त्यांचे सेमिनार उद्या होणार आहेत. त्याचबरोबर तुमचं टाइम टेबल जे आता 12 पासून चालू आहे ते टाइम टेबल तुमचं 11 पासून स्टार्ट होईल. तो काही चेंज जो आहे तो पण तुम्हाला प्रोव्हाइड केला जाईल. ओके. तर सेमिनार ज्यांचे राहिलेले आहेत त्यांनी महत्वाचं म्हणजे उद्या तयारी करून ठेवायची आहे. त्यांचे लेक्चर झाल्यानंतर सेमिनार होतील. त्या बाबतीमध्ये पवार मॅडम जे आहेत ते तुम्हाला डिटेल्स मध्ये इन्फॉर्मेशन देतील. ओके. सो आतापर्यंत जे काही सांगितलं याच्यामध्ये काही डाऊट वगैरे असेल तर काही शंका असेल तर विचारा. बोला इफ एनी. येस नो मध्ये काहीतरी आन्सर द्या. ओके. ठीक आहे. चालेल. तर सर्वांनी नोट्स एकदा रेडी करून बघा. तरी काही त्यामध्ये डाऊट काय असेल किंवा काय असेल तर परत पुन्हा तुम्ही कम्युनिकेट करू शकता. ओके. ठीक आहे. नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण युनिट नंबर 4 स्टार्ट करूया. सो मला वाटतं की आता युनिट नंबर 4 मध्ये मेजर असा जो काही पार्ट आता आपण जे काय पाहिलं ते फर्टिलिटीचे पाहिलं. आता युनिट नंबर 4 जो आहे तो मॉर्टिलिटीशी रिलेटेड आहे. तो ऑब्व्हियसली फर्टिलिटी जसे पण मेजर्स पाहिले त्या पद्धतीने मॉर्टिलिटी मध्ये सुद्धा मेजर्स आपल्याला तिथे पाहायचे आहेत आणि त्याच्या रिलेटेड येणारे टर्मिनॉलॉजी आहेत ते पाहायचं आहे. पहिल्या 2 युनिट मध्ये आपण पॉप्युलेशन इन्क्रीजिंग फॅक्टर्स त्यामध्ये तिन्ही म्हणजे मायग्रेशन असेल, फर्टिलिटी असेल, मॉर्टिलिटी असेल, या तिन्ही गोष्टी आपण कन्सिडर केल्या म्हणजे फर्स्ट वन टॉपिक मध्ये. सेकंड वन टॉपिक मध्ये रेट्स रेशो आणि डिफरंट मेजर्स जे आहेत ते आपण तिथे पाहिले. थर्ड वन मध्ये आपण पर्टिक्युलर फर्टिलिटीशी डील करतो आणि फोर्थ वन मध्ये पर्टिक्युलरली मॉर्टिलिटीशी डील करतो. आणि त्याचबरोबर मायग्रेशनचा पार्ट सुद्धा आपण फोर्थ वन चॅप्टर मध्ये कव्हर करतो. सो पॉप्युलेशन स्टडीज मध्ये 3 जे फॅक्टर्स आहेत ते डिफरंट त्याचे मेजर्स वगैरे या दृष्टिकोनातून आपण हा आपला सिलेबस कम्प्लीट होतं. ओके. सो नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण युनिट नंबर 4 विषयी डिस्कस करूया. ठीक आहे.